नवनवीन दर्जेदार माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच सबस्क्राइब करा सदानंद मगर या यूट्यूब चॅनलला. नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्यासाठी सुंदर अशी एक वारकरी चाल रूप पाहता लोचनी ही सुंदरशी चाल राग आहेर भैरव या रागामध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. हार्मोनियमवरती या रागाचं नोटेशन कसं म्हणून ही चाल बसवायची यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या यूट्यूब चॅनलला जर आपण लाईक सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवर क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं आपल्याला नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तसेच एक विशेष सूचना, ज्यांना घरी बसून अगदी ऑनलाईन पद्धतीने शास्त्रयुक्त पद्धतीने अभंग गवळणी भावगीत भक्तिगीत हार्मोनियम वाजून गायचं असेल तर आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने क्लास सुरू केलेले आहेत. भरपूर मंडळी या क्लासद्वारे हार्मोनियम वाजून गाणं कसं शिकायचं हे सगळं गोष्टी घरी बसून शिकू शकता. तर त्यासाठी समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. एक दिवसाआड क्लास आहे, महिन्यातनं 15 क्लास होतात आणि क्लासचा टायमिंग आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये आहे. सकाळी 8 ते 10 आणि संध्याकाळी 6 ते 9 असा हा 2 सत्रामध्ये क्लास आपण एक यापैकी एक सत्र जॉईन करू शकता सकाळी आणि संध्याकाळी. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर मंडळी बघूया आपण काळी दोन ह्या सुरामध्ये आपल्याला समजावून सांगतोय रूप पाहता लोचनी अगदी वारकरी चाल आहे. सुरुवातीला आपण भजनी ठेक्याबरोबर कशी म्हणायची, तालामध्ये कशी म्हणायची हे बघूया. तर अशा पद्धतीने ही चाल आपण भजनी ठेक्यावर थोडीशी द्रुत लयामध्ये आपण बसू शकता. आणि आता बघूया आपण ह्या अभंगाचं नोटेशन आपल्याला अगदी समजेल अशा पद्धतीने समजावून सांगतो. बरेचसे मंडळी म्हणायचे काळी एकमध्ये व्हिडिओ नका टाकू, काळी दोनमध्ये आम्हाला वाजवावं लागतं. म्हणून आपल्यासाठी आज काळी दोनमध्ये ह्या अभंगाचं नोटेशन समजावून सांगते. राग आहे आहेर भैरव, ज्यामध्ये रे कोमल आणि नी कोमल हे दोन स्वर कोमल घ्यायचे, बाकी सर्व स्वर शुद्ध. सारी गामा धनी सा
आता एक एक लाईनचं नोटेशन समजावून सांगतोय. नी नी सा रे गा गा रे सा रे सा नी रूप पाहता लोचनी लोचनी. नी नी सा रे गा गा रे सा रे सा नी रूप पाहता लोचनी लोचनी. अशा पद्धतीने हे झालं पहिल्या लाईनचं रोटेशन. आता दुसरी लाईन. सारे म म म म ग रे सानी सुख झाले हो साजनी साजनी. सुख झाले हो साजनी साजनी. आता पुढचं अंतर हे दोन्ही लाईन सारखंच म्हणायचं. तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा. सानी धप पधनी बहुत सुक्रु सारे सानी धप पधनी सारे सानी धप पधनी सारे बहुत सुकृताची जोड़ी बहुत सुकृताची जोड़ी. सानी धप पधनी सारे बहुत सुकृताची जोड़ी. पुढे सारे मामा मगरे गरे सानी म्हणूनी विठ्ठली आवरी आवरी. सारे मामा मामा सारे मामा मगरे गरे सानी म्हणूनी विठ्ठली आवरी. तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा. आता शेवटचा अंतरा. मबधनी मबधनी रे रे सारे नी नी सा सा. मबधनी रे रे सारे नी नी सा सा. सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर. सारे म म म म ग रे ग रे सानी बाप रखुमा देवी वर देवी वर. तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी सोप्या पद्धतीची चाल आहे. सर्वसामान्य मंडळीला ही चाल बसेल अशी एकदम सोपी चाल आहे. राग आहे आयर भैरव. आता या चालीमध्ये आणखी पुढे काही शिकण्यासारखं भरपूर आहे. या रागामध्ये आलाप आहेत ताणे आहेत. तर हे जर आपल्याला शिकायचं असेल तर ऑनलाईन पद्धतीने आपण क्लास जॉईन करू शकता. क्लासमध्ये आपल्याला अगदी समजेल अशा पद्धतीने आलाप
ताने चक्रधार कसे गायचे, बोटांची तयारी कशी करायची, बरेचसे मंडळी यूट्यूबवरील व्हिडिओ बघून वाजवतात पण परफेक्ट कसं वाजवायचं किंवा बोटांची तयारी कशी करून घ्यायची किंवा आपण गातोय हे तालात येतंय का नाही येतंय याचं काही कल्पना नसते, तर त्याकरता आपण घरी बसून कुठे जायची गरज नाही, घरी बसून अगदी चांगल्या दर्जेदार पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने क्लास करू शकता। क्लासचा टायमिंगही सुंदर आहे, महिन्यातनं 15 क्लास होतात, एक दिवसाआड क्लास आहे आणि विशेष म्हणजे टायमिंग आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये आहे। जसं की ज्यांना सकाळचा वेळ आहे त्यांनी सकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये जॉईन करायचं आहे, ज्यांना संध्याकाळी सगळे कामं उरकून जर संध्याकाळी जॉईन करायचं असेल तर संध्याकाळी 6 ते 9 असा हा 3 तासाचा क्लास असतो। आपल्याला अगदी 3 तास बसायची गरज नाही, आपल्या झाल्यानंतर आपण बंद करू शकता। इतरत्र मंडळी त्यामध्ये एक एक जण जॉईन होतात आणि आपल्याला सगळ्या गोष्टी तिथं त्या क्लासमध्ये वैयक्तिक एका व्यक्तीला शिकवलं जातं, अगदी आपल्या मनाचं समाधान होईल अशा पद्धतीने त्या क्लासमध्ये शिकवलं जातं। त्याचं नोटिशन आणि व्हिडिओ प्रत्येक क्लासचा आपल्याला व्हॉट्सअपवर पाठवला जातो, तर त्याकरता ही सुवर्णसंधी नक्कीच डाउनलोड नका, समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा। धन्यवाद।